सर्वांना नमस्कार. मी प्रवीण दिगंबरराव बोराडे, उपशिक्षक डॉक्टर सी एम मेहता कन्या विद्यामंदिर कोपरगाव. तर इयत्ता 10वीसाठी अतिशय महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या तसंच अतिशय प्रतिष्ठेच्या अशा राष्ट्रीय प्रज्ञाशोध परीक्षा म्हणजेच NTS या परीक्षेचा अभ्यास आपण करत आहोत. तर या परीक्षेमध्ये यश मिळवण्यासाठी बुद्धिमत्ता हा विषय अतिशय महत्त्वाचा ठरत असतो. तर या बुद्धिमत्ता या विषयाअंतर्गत आज आपल्याला जो घटक पाहायचा आहे, जो घटक अभ्यासायचा आहे, तो आहे अक्षरांची लयबद्ध मांडणी. तर आता हा घटक आपल्याला ज्यावेळेस अभ्यासायचा त्यावेळेस आपल्याला प्रश्न असा पडतो की यावर किती प्रश्न या परीक्षेमध्ये विचारले जातात. तर परीक्षेमध्ये या घटकावर एक प्रश्न विचारला जातो आणि प्रत्येक परीक्षेत याच्यावर प्रश्न आहेत असं नाही आहे, परंतु एक प्रश्न जर आला तर तो आपल्याला एक गुण जो आहे तो गुण सहज देऊन जातो. यामध्ये काही मोठे कॅल्क्युलेशन्स नाहीत, कोणती मोठी आकडेमोड आपल्याला करायची नाही, फक्त याची जर थोडीशी ट्रिक्स आपण लक्षात घेतली तर आपल्याला सहज हे गुण मिळवता येतात. म्हणून हा प्रश्न जरी परीक्षेमध्ये जास्त मार्कला नसला तरी तो कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त मार्क देणारा प्रश्न असल्याकारणाने तो आपण या ठिकाणी तयारीसाठी घेतलेला आहे. तर याची तयारी करताना आपल्याला कोणत्या ट्रिक्स वापराव्या लागतात, म्हणजे त्या ट्रिक्स वापरून आपण कमी वेळेत तो प्रश्न कसा सोडवू शकतो, त्याच्यानंतर या प्रकारामध्ये कसे प्रश्न विचारले जातात, त्याच्यामध्ये आणखी कोणते प्रकार आहेत का, हे सगळं जाणून घेण्याची आपल्याला नक्कीच इच्छा झालेली असेल. म्हणून मग आपण पुढचा अभ्यास करूया आणि लगेच हे सर्व या प्रश्न प्रकाराबद्दल अधिक माहिती जाणून घेऊया.